नमस्कार, शेतकरी बंधूंनो, हवामानाविषयीची महत्त्वाची अपडेट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा। तर शेतकरी बंधूंनो, पंजाबराव डग पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे दिनांक 15 सप्टेंबर, दिनांक 16 सप्टेंबर आणि 17 सप्टेंबरला राज्यामध्ये खूप ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला। तर हा नेमका पाऊस कधी थांबणार आहे आणि यापुढे पाऊस कसा असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया। तर आता बघूया की पुढील हवामान अंदाज कसा असेल। त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले लाल कलरचे सबस्क्राइब बटन दाबून आपले चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा, कारण शेतीविषयीचे व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील। तर आता बघूया की पुढील हवामान अंदाज कसा असेल। म्हणजे 17 तारखेदरम्यान खूप ठिकाणी पाऊस पडणार, पण 17 च्या नंतर राज्यामधला थोडा पाऊस थोडा कमी होण्यास सुरुवात होणार आहे, म्हणजे पावसाचा जोर ओसणार आहे। म्हणजे 17 सप्टेंबर, 18, 19 आणि 20 सप्टेंबर दरम्यान राज्यातला थोडा पावसाचा जोर ओसणार। पाऊस त्या तारखेमध्ये पडणारच आहे, पण काय होणार आहे, 17 पासून 21 तारखेपर्यंत राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे। म्हणजे जे एवढा मोठा चालू आहे ते पाऊस कमी होणार आहे, फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं आहे। 17 सप्टेंबर, 18, 19, 20 आणि 21 दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे आणि स्थानिक वातावरण तयार होऊन या ठिकाणी पाऊस देखील पडणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्या।